हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा पायथागोरस थिरम लेसनमधील सिमिलॅरिटी अँड राईट अँगल्ड ट्रायंगल हा थिरम पाहणार आहोत. बघा थिरम काय आहे. इन अ राईट अँगल्ड ट्रायंगल इफ द अल्टिट्यूड इज ड्रॉन टू द हायपोटेन्यूज देन द टू ट्रायंगल्स फॉर्म्ड आर सिमिलर टू द ओरिजिनल ट्रायंगल अँड टू ईच अदर. आता फिगरमध्ये बघा ABC हा काय आपला राईट अँगल ट्रायंगल आहे. इफ द अल्टिट्यूड इज ड्रॉन टू द हायपोटेन्यूज, जर आपण काय काढला BD हा काय केला हायपोटेन्यूजवरती परपेंडिक्युलर काढला तर काय झालेले आहेत बघा. इथं आपल्याला टू ट्रायंगल्स फॉर्म झालेले दिसत आहेत. ADB PDC हे दोन ट्रायंगल्स काय झालेले आहेत ह्या अल्टिट्यूडमुळं तयार झालेले आहेत. मग काय म्हटलेलं आपल्याला, देन द टू ट्रायंगल्स फॉर्मड आर सिमिलर टू द ओरिजिनल ट्रायंगल अँड टू ईच अदर. जे हे दोन ट्रायंगल्स तयार झालेले आहेत हे काय ओरिजिनल ट्रायंगलला सिमिलर असणार आहेत. ABC हा आपला ओरिजिनल ट्रायंगल आहे. या ट्रायंगलला काय हे दोन्ही ट्रायंगल्स सिमिलर असणार आहेत. त्याचबरोबर हे दोन्ही ट्रायंगल्स एकमेकांना सुद्धा सिमिलर असणार आहेत. बघा परत एकदा थिरम काय, इन अ राईट अँगल ट्रायंगल इफ द अल्टिट्यूड इज ड्रॉन टू द हायपोटेन्यूज then the two triangles formed are similar to the original triangle and to each other. म्हणजेच काय राईट अँगल ट्रायंगलमध्ये अल्टिट्यूड आपण हायपोटेन्यूजवर काढला की जे दोन ट्रायंगल्स तयार होतात ते ओरिजिनल ट्रायंगलला सिमिलर असणार आहेत आणि त्याचबरोबर एकमेकांना सुद्धा सिमिलर असणार आहेत. आता आपण गिवन लिहूया. गिवन काय बघा, इन ट्रायंगल ABC अँगल B किंवा अँगल ABC इज इक्वल टू 90 डिग्री. त्याचबरोबर काय सांगितलेलं आहे, BD सेक BD परपेंडिक्युलर सेक AC A डॅश D डॅश C हे तीन पॉईंट्स काय कोलिनियर आहेत. हे काय आपल्याला दिलेलं आहे. इन राईट अँगल ट्रायंगल म्हणजेच राईट अँगल आहे हे दिलेलं आहे आणि अल्टिट्यूड काढलेला आहे हायपोटेन्यूजवर म्हणजे सेक BD परपेंडिक्युलर सेक AC. आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे बघा, हे जे टू ट्रायंगल्स तयार झालेले आहेत ते काय आहेत ओरिजिनल ट्रायंगलला सिमिलर आहेत. मग कुठले टू ट्रायंगल्स तयार झालेले आहेत बघा, ADB आणि BDC. मग आपण काय काय प्रूव्ह करायचं आहे बघा, आपल्याला ट्रायंगल ADB हा ट्रायंगल ADB हा ट्रायंगल ओरिजिनल ट्रायंगल ABCला ट्रायंगल ABCला सिमिलर आहे. त्याचबरोबर ट्रायंगल BDC सिमिलर ट्रायंगल ABC आणि हे दोन्ही ट्रायंगल्स पण एकमेकांना सिमिलर असणार आहेत. म्हणजेच ट्रायंगल ADB सिमिलर ट्रायंगल BDC हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आता प्रूफ बघा कसा घेता येईल. पहिला काय करूया आपण, हे दोन ट्रायंगल्स घेऊया, ट्रायंगल ADB आणि ट्रायंगल ABC. इन ट्रायंगल ADB अँड ट्रायंगल ABC आपल्याला काय हे दोन्ही ट्रायंगल्स सिमिलर दाखवावे लागतील. बघा आता मग ADB आणि ABC मध्ये जर आपण हे दोन ट्रायंगल्स घेतले ADB आणि ABC यामध्ये काय येईल, A हा कॉमन अँगल येईल दोन्हीमध्ये. म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा, अँगल DAB कॉन्ग्रुएंट अँगल BAC. रिझन काय येईल, कॉमन अँगल DAB कॉन्ग्रुएंट अँगल BAC कारण A हा काय कॉमन अँगल आहे. अँगल ADB हा काय 90 डिग्री आहे आणि अँगल त्याला कुठला कॉन्ग्रुएंट अँगल आहे ABC हा पण काय 90 डिग्री. रिझन काय येईल, इच 90 डिग्री. देअरफॉर ट्रायंगल ADB सिमिलर ट्रायंगल ABC by which test, by a test of similarity, by a test of similarity. इथं काय दाखवले आपण, दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट दाखवले त्यामुळे बाय ए टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी हे दोन्ही ट्रायंगल्स काय असतील सिमिलर असतील. आता काय करू आपण, त्याला देऊया इक्वेशन नंबर 1. इन ट्रायंगल BDC अँड ट्रायंगल ABC. बघा आता काय करायचं, ट्रायंगल BDC आणि ट्रायंगल ABC हे दोन ट्रायंगल्स घेतले. आता या दोन्ही ट्रायंगल्समध्ये बघा BDC हा
आणि ABC यामध्ये काय C हा अँगल काय येईल कॉमन येईल, म्हणजेच आपल्याला हा अँगल कॉन्ग्रुएंट दाखवता येईल. बघा अँगल BCD, अँगल BCD कॉन्ग्रुएंट अँगल कोणता येईल बघा BCD आणि ACB, अँगल ACB. रिझन काय लिहिणार आपण, हा अँगल C हा काय आहे कॉमन अँगल आहे. त्याचबरोबर अँगल BDC, अँगल BDC कॉन्ग्रुएंट अँगल. आता अँगल BDC कितीचा आहे 90 डिग्री आहे आणि ABC मध्ये अँगल ABC हा 90 डिग्री आहे, म्हणजेच BDC कॉन्ग्रुएंट अँगल ABC इच 90 डिग्री. दोन्ही काय आहेत 90 डिग्रीचे आहेत, इच 90 डिग्री. देअरफॉर काय म्हणू शकतो आपण, ट्रँगल BDC सिमिलर ट्रँगल ABC by which test, by AA test of similarity, AA test of similarity. इथं दोन ट्रँगल सिमिलर दाखवलेत, म्हणजे बाय ए टेस्ट ऑफ सिमिलरिटी हे दोन्ही ट्रँगल्स काय आहेत सिमिलर आहेत. त्याला देऊया आपण इक्वेशन नंबर 2. आता बघा फ्रॉम 1 and 2, फ्रॉम 1 and 2 इथं काय आहे, ट्रँगल ADB हा ट्रँगल ABC ला सिमिलर आहे. त्याचबरोबर ट्रँगल BDC हा ट्रँगल ABC ला सिमिलर आहे. म्हणजे जर फर्स्ट ट्रँगल सेकंड ट्रँगलला सिमिलर असेल आणि सेकंड ट्रँगल हा थर्ड ट्रँगलला सिमिलर असेल, तर फर्स्ट ट्रँगल आणि सेकंड ट्रँगल काय असणार आहे, थर्ड ट्रँगल सिमिलर असणार आहेत. बघा ट्रँगल ADB हा आपण काय घेतला, फर्स्ट ट्रँगल घेतला. ट्रँगल ABC हा सेकंड ट्रँगल घेतला आणि ट्रँगल BDC हा थर्ड ट्रँगल घेतला. तर ADB हा ABCला सिमिलर आहे, म्हणजे फर्स्ट ट्रँगल हा सेकंड ट्रँगलला सिमिलर आहे आणि सेकंड ट्रँगल ABC हा ट्रँगल BDC म्हणजेच थर्ड ट्रँगलला सिमिलर आहे. तर काय असणार आहे, फर्स्ट ट्रँगल हा थर्ड ट्रँगलला सिमिलर असणार आहे, म्हणजेच ADB हा BDCला काय असणार आहे सिमिलर असणार आहे. फ्रॉम 1 and 2 काय म्हणू शकतो आपण, ट्रँगल ADB सिमिलर ट्रँगल BDC. ट्रान्झिटिव्हिटी प्रॉपर्टी याला देऊया आपण इक्वेशन नंबर 3. फ्रॉम 1, 2 and 3, फ्रॉम इक्वेशन 1, 2 and 3 आपण काय म्हणू शकतो बघा, ट्रँगल ABC सिमिलर ट्रँगल ADB सिमिलर ट्रँगल BDC. याबरोबर काय झालेला आहे, आपला हा थेरम प्रूव्ह झालेला आहे. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.